पाऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। दिल्लीपासून ते थेट गाव पातळीपर्यंतच्या राजकीय संघर्षात सिंधुदुर्ग भाजपनं आपली विजयी घौडदौड कायम ठेवली आहे। याच देदीप्यमान राजकीय वाटचालीतला पुढचा टप्पा म्हणून प्रसिद्ध आंगणेवाडी यात्रेत भाजपची ऐतिहासिक महासभा होते। यासाठी अत्यंत लक्षवेधी असं स्टेज बनवण्यात आलंय। या सभेसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह कॅबिनेट उपस्थित असेल। नवनिर्वाचित पदाधिकारी तसेच तब्बल 50,000हून अधिक जणांच्या उपस्थितीत ही सभा न भूतो न भविष्यती अशी सभा पार पडणार आहे। पाहुयात स्पेशल रिपोर्ट। पार्लमेंटचे पंचायत तक असा नारा भाजपनं दिला आणि एकाच मिशनवर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या भाजप नेत्यांनी अत्यंत परिश्रमपूर्वक काम केलं। जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण, भाजपचे प्रदेश सचिव निलेश राणे, जिल्हाध्यक्ष राजन तेली यांच्यासह सहकाऱ्यांनी आपला करिश्मा दाखवला। याच विजयी वाटचालीचा एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा म्हणजेच भाजपची ही आंगणेवाडीतली सभा ठरणार आहे। या सभेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह कॅबिनेट उपस्थित असणार आहे। त्याचबरोबर नवनिर्वाचित सरपंच, पदाधिकारी यांचाही समावेश आहे। या सभेसाठी खास वैशिष्ट्यपूर्ण असं स्टेज बनवण्यात आलंय, ज्या स्टेजवर तब्बल 550 पदाधिकारी बसू शकतात। स्टेजच्या समोर तब्बल 50,000हून अधिक जनसमुदाय असेल। हे स्टेज फोर्थ डायमेन्शन ही कंपनी उभारत असून 180 बाय 80 आकाराचं आणि 50 फूट उंचीचं हे स्टेज आहे। स्टेजवर एका बाजूला मंत्री, सरपंच, दुसऱ्या बाजूला उपसरपंच आणि अन्य पदाधिकारी अशी एखाद्या राजदरबारासारखी अगदी वैशिष्ट्यपूर्ण बैठक व्यवस्था करण्यात आली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गड आणि किल्ले यावर आधारित ही डिझाईन बनवण्यात आलं असून तब्बल 200हून अधिक कारागीर यासाठी अहोरात्र परिश्रम घेतात। एकूणच अशा वेगळ्या माहोलमुळे ही सभा सिंधुदुर्गातली ऐतिहासिक सभा तर ठरणार आहेच, परंतु कोकणच्या विकासासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून या सभेत मोठ्या निधीची घोषणा होण्याचीही शक्यता आहे। त्यासाठीही ही सभा ऐतिहासिक ठरणार आहे। ब्युरो रिपोर्ट, कोकण 7 लाईव्ह। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।